नमस्कार मैत्रिणींनो. आज आपण हा क्रोशाचा गजरा बघणार आहोत. दिसायला खूप सुंदर आहे. बिगनर्स फ्रेंडली आहे आणि हा पटकन तयार होतो. आणि ह्याच्यासाठी आपल्याला फक्त टाके घालत द्यायचे आहेत. बाकी गजरा आपल्या स्वतःच काम करत जातो. चला तर मग सुरुवात करूया. याच्यासाठी लागणारं साहित्य ग्रीन कलरची, व्हाईट कलरची 4 प्लायची वूल आहे. 1.75 mm ची सुई आहे आणि सीझर आहे. चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवात आपण ग्रीन कलरनी करणार आहोत. पहिला नॉट घालून घ्यायची आहे आणि आपल्याला 70 चेन घालायचे आहेत. आता यामध्ये 70 चेन झालेल्या आहेत. या नॉर्मल चेन सारख्या चेन आहेत. दुसरं मी डबल चेन नाही घातलेली आहे. आता मी एक चेन एक्स्ट्रा घालणार आहे आणि फर्स्ट जो हा टाका चेन आहे ती सोडणार आहे आणि सेकंड चेन पासून सुरुवात करणार आहे. सगळ्यावरती आपल्याला सिंगल क्रोशा घालत जायचं. सिंगल क्रोशा आम्ही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तरी पण परत दाखवते. तर आपल्याला प्रत्येक चेन मध्ये एक एक सिंगल क्रोशा बनवायचा आहे. टाईट अजिबात करू नका. आपल्याला थोडं लूजच ठेवायचं आहे आणि प्रत्येक चेन मध्ये एक एक सिंगल क्रोशा. हे आपलं आहे असं दिसत जाणार आहे. तर मी ही पूर्ण 70 सिंगल क्रोशाची लाईन करून घेतलेली आहे. आता आपल्याला गजरा करायला सुरुवात करायची आहे. आता ही इथून चेन दिसते, ही फ्रंट साइड आहे आणि ही इथून हे असे होल टाइप दिसतं, ही बॅक साइड आहे. आपल्याला बॅक साइडनी सुरुवात करायची आहे. ही तुम्ही अशी वूल ठेवू शकता किंवा इथे चेनही घालू शकता तुम्हाला पिन लावण्यासाठी. हे मी नंतर कट करणार आहे किंवा तुम्ही नंतर झाल्यानंतर त्याचा हाफ करून इथे पिन लावू शकता. ह्याच्यासाठी मी दोऱ्या सोडलेल्या नाहीये कारण हा गजरा आहे. तर आता आपण इथून सुरुवात करणार आहोत बॅक साइडचा फर्स्ट. त्याच्यासाठी आपण व्हाईट कलरची वूल वापरतोय. पहिला जशी आपण नॉट घालून घेतो तशी नॉट घालून घ्यायची आहे. नंतर तर नीट बघून घ्या आणि थोडे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे जॉईन करून 3 चेन घालायचे आहेत. त्याआधी व्हिडिओच्या खाली जे सबटायटल्स येतात ते नको असतील तर व्हिडिओवर येणारं CC बटन आहे तिथे क्लिक करा, सबटायटल बंद होतील. इथे आपण 3 चेन घालायचे आहेत आणि परत त्याच सिंगल क्रोशामध्ये आपल्याला 4 डबल क्रोशे घालायचे आहेत. 1 2 3 आणि 4. हे 4 झाल्यानंतर आपली ही मधली जी 3 वाली आहेत चेन सुरुवातीला घातलेल्या त्याच्यामधनं खेचून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 3 चेन घालायचे आहेत.
आणि परत त्याच्यामध्येच जो पहिला आपला सिंगल क्रोशा आहे त्याच्यामध्येच आपल्याला एक स्लिप स्टिच घालायची आहे. हा मी व्हाईट लॉकिंग मध्ये ठेवलाय, त्याच्यामुळे आपल्याला नंतर कट करायची गरज लागणार नाही. हे असं आपली पॉइंटेड कळी तयार होईल. आता आपल्याला बाजूचा जो आहे सिंगल क्रोशा त्याच्यामध्ये एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. एक सिंगल क्रोशा घातल्यामुळे पुढे 2च चेन घालायचे आहेत आणि 4 डबल क्रोशे घालायचे आहेत. हे 4 झाल्यानंतर मी या पहिल्या चेन मधनं बाहेर काढणार आहे. टाईट करायची आहे. आपल्याला एकदम कळी खूप नाजूक आली पाहिजे, त्याच्यामुळे टाईट करून 3 चेन घालायचे आहेत आणि परत त्याच्यामध्येच जो पहिला सिंगल क्रोशा होता तिथेच आपल्याला परत एक स्लिप स्टिच घालायची आहे. हे आपल्या बघा 2 कळ्या किती सुंदर दिसतात. या गजऱ्याचे तुम्ही हार पण बनवू शकता. आता आपल्या गणपती बाप्पांसाठी लागतील तर खूप सुंदर दिसतात. आणि मी तुम्हाला एक शेवटला वेगळा प्रकार दाखवणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे 3 झालेले आहेत आणि हा चौथा. असं खेचून घ्यायचं आहे आणि परत लगेच 3 चेन घालून त्या ह्याच्यातूनच आपल्याला एक सिंगल क्रोशातूनच स्लिप स्टिच घालायची आहे. हे आपले 3 रेडी झालेले आहेत. बाजूच्या मध्ये परत एक खांब, 2 चेन, परत 4 डबल क्रोशा हे असंच करत करत आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. आता हे बघा एवढं करून झाल्यानंतर हा आपोआप असा फिरत जातो आणि थोडासा फिरल्यानंतर आपण ह्याला असं ट्विस्ट करत जायचं. एकाच डायरेक्शन मध्ये फिरवत जाणार आहोत आपण. पुढे पुढेही वाढल्यानंतर परत आपल्याला राईट साईडला फिरवत जायचंय असा. तर हे आपलं स्टार्टिंगच्या कळ्या रेडी होतात. ह्या बघा जसं तुम्ही पुढे करत करत जाणार त्याप्रमाणे ह्याला राईट साईडला असं ट्विस्ट करत जायचं आहे की त्या कळ्या एकावर एक बसतात आणि पूर्ण करतात. आता हे मी पूर्ण करून घेते. तर हा बघा गजरा मी पूर्ण करून घेतला. इथून स्टार्ट आपण केला होता इथपर्यंत आल्यानंतर मी हा ट्विस्ट करत गेले आणि ट्विस्ट करत करत आपण हा कंप्लीट करणार आहोत. मला सांगितल्याप्रमाणे ज्या दिशेला तो फिरतो त्या दिशेने तो फिरवत जायचा आहे आणि पूर्ण ट्विस्ट झाल्यानंतर हा असा दिसतो. तर कसा वाटला तुम्हाला हा मोगऱ्याचा गजरा? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे मी अजून एक तुम्हाला ट्विस्ट दाखवते. हा बघा हा जो गजरा आहे हा मी शेडेड वूल मध्ये केलेला आहे. त्याच्यामध्ये व्हाईट, पिंक आणि ब्ल्यू हे 3 शेड कलर होते. त्याच्यापासून पण मी हा बनवलेला आहे आणि हा खूप सुंदर दिसतोय. तर तुम्हाला जी कुठलीही शेडेड वूल तुम्हाला हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही ह्या शेडिंग कलर मध्ये सुद्धा करू शकता. तुम्हाला नुसता व्हाईट हवाय, रेड हवाय, पिंक हवाय त्या कलर मध्ये सुद्धा हे तुम्ही बनवू शकता. दिसायला खूप सुंदर दिसतात. बघा हे दोन्ही गजरे. हा तर खूपच छान वाटतो कारण याच्यामध्ये मिक्स कलर आहेत सगळे.
तुम्हाला जर शेडेड वूड मिळत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे बनवा. मी हा व्हाईट वूलने बनवलेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.